नमस्कार. बीकेबी न्यूजच्या आजच्या स्पेशल स्टोरीमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं मनापासून स्वागत करते. आजची स्पेशल स्टोरी पर्यावरणाशी संबंधित आहे. आपल्याला जगण्यासाठी निसर्गातील घटक मदत करतात. आपल्याला झाडांपासून ऑक्सिजन म्हणजेच प्राणवायू मिळतो, तसेच अन्न, वस्त्र, निवारा या मानवाच्या मूलभूत गरजा आहेत. पण जर सूर्याची ऊर्जाच नसेल तर या सर्व गोष्टींची उत्पत्ती, संवर्धन अशक्यच आहे. सूर्याच्या किरणांमुळे, सूर्याच्या ऊर्जेमुळे आपल्याला अन्न मिळते, प्रकाश मिळतो. निसर्गातील सर्व घटक सूर्याच्या ऊर्जेवर अवलंबून आहेत असं म्हटलं तरी चालेल. पण सूर्याची किरणं पृथ्वीवर कशी पडतात हे तुम्हाला माहिती आहे का? सूर्याची किरणं खूप तीव्र असतात, ज्यामुळे निसर्गातील घटकांना हानी होऊ शकते. त्यामुळे आकाशात उपस्थित ओझोनच्या थरातून सूर्यकिरणे पृथ्वीवर येतात. संपूर्ण जग, देश, भाषा, रंग, संस्कृती आणि सभ्यतेमध्ये विभागले गेले असले तरी सर्व एकाच वातावरणात राहतात. पर्यावरणाचे रक्षण करणे आणि त्याची योग्य काळजी घेणे ही प्रत्येकाचीच जबाबदारी आहे. गेल्या काही वर्षात तुम्ही ओझोनच्या थराविषयी खूप ऐकले असेल. युनायटेड नेशन्स एन्व्हायरमेंट प्रोग्रामनुसार गुड ओझोन म्हणजेच स्ट्रॅटोस्फेरिक ओझोनचे नुकसान दिवसेंदिवस होत आहे. हा तर पृथ्वीवर पडणाऱ्या सूर्याच्या हानिकारक अल्ट्राव्हायोलेट किरणांपासून सर्वांचे रक्षण करतो. ओझोन थराविषयी लोकांना जागरूक करण्यासाठीच दरवर्षी 16 सप्टेंबर रोजी म्हणजे आज जागतिक ओझोन दिवस साजरा केला जातो. चला तर जाणून घेऊया या दिवसाचे महत्त्व आणि इतिहास. जागतिक ओझोन दिवस साजरा करण्यामागील संकल्पना केवळ लोकांना ओझोनच्या थराविषयी जागरूक करणे आणि खराब झालेल्या ओझोन थराची जाणीव करून देणे आहे. जर लोकांनी प्रदूषण कमी केले तर ओझोन थराला नुकसान होण्यापासून वाचवता येईल. 19 डिसेंबर 1964 रोजी संयुक्त राष्ट्रसंघाच्या आमसभेने ओझोन थराच्या संरक्षणासाठी 16 सप्टेंबर हा जागतिक ओझोन दिवस म्हणून घोषित केला. जागतिक ओझोन दिन 1964 दरवर्षी साजरा केला जातो. ओझोनचा थर पृथ्वीचे आणि तिच्यावरील सर्व सजीवांचे हानिकारक किरणांपासून संरक्षण करतो. दिवसेंदिवस वाढणारे प्रदूषण आणि वृक्षतोड यामुळे पृथ्वीच्या वायुमंडळातील हा थर डॅमेज होतोय, जी संपूर्ण जगासाठी धोक्याची घंट आहे. सूर्याच्या हानिकारक किरणांमुळे अनेक रोग आणि समस्या उद्भवू शकतात, ज्याला फक्त ओझोन थरच थांबवू शकतो. ओझोन थराची स्थिती पाहता दरवर्षी ओझोन दिन साजरा करणे अत्यंत आवश्यक झाले आहे, जेणेकरून प्रत्येकाला ओझोन थराविषयी माहिती देऊन जागरूक तरी करता येईल. दरवर्षी ओझोन दिनी लोकांना क्लोरोफ्लोरोकार्बन, प्लास्टिक आणि सर्व हानिकारक पदार्थांचा वापर कमी करून अधिकाधिक झाडे लावण्याचा सल्ला दिला जातो. दरवर्षी ओझोन दिनासाठी एक थीम ठरवलेली असते. यावर्षीची थीम पृथ्वीवर जीवन वाचवण्यासाठी ग्लोबल सपोर्ट अशी आहे. ओझोन हा वायू मुळात प्राणवायूचा संयुग आहे. ओझोन हा प्राणवायूच्या 3 अणूपासून बनलेला असून त्याचे रेणूसूत्र O3 असे आहे. शास्त्रीय दृष्टीने ओझोनचा थर हा पृथ्वीपासून 16 ते 23 किलोमीटरच्या पट्ट्यात आढळतो. ओझोन हा सूर्यापासून येणाऱ्या अतिनील किरणांपासून पृथ्वीवरील सजीव सृष्टीचा बचाव करतो. ओझोन हा फिकट निळ्या रंगाचा वायू असून पाण्यात किंचित विरघळतो. कार्बन टेट्राक्लोराईड वा तत्सम अध्रुवीय द्रावक यात जास्त विरघळून एक निळे द्रावण तयार करतो. -1120 तापमानावर त्याचे एक गडद निळ्या तरलात रूपांतर होते. या तरलास त्याच्या उत्कलन बिंदूपर्यंत गरम करणे धोक्याचे आहे, कारण वायुरूप व तरल ओझोन मिळून स्फोट होऊ शकतो. -1930 तापमानावर त्याचे रूपांतर एका जांभळसर काळसर पदार्थात होते. बहुतेक लोक 0.1 PPM इतक्या प्रमाणात असलेला ओझोन वायू ओळखू शकतात, कारण त्यास असलेला क्लोरीन सदृश्य तीव्रवास हा होय. त्याच्या 0.1 ते 1 PPM एवढ्या हवेतील तीव्रतेने डोकेदुखी, डोळ्यांची जळजळ व श्वसन संस्थेची जळजळ इत्यादी विकार उद्भवू शकतात. कमी पातळीच्या असण्याने सुद्धा प्लास्टिक, फुफ्फुस इत्यादींवर त्याचा विपरीत परिणाम होतो. ओझोन हा वायू चुंबकीय क्षेत्रास विरोध करणारा आहे. एकदा ते क्षेत्र तयार झाल्यावर तो अशा क्षेत्राची ताकद कमी करतो. 19 डिसेंबर 1990 रोजी संयुक्त राष्ट्राच्या महासभेत 16 सप्टेंबरला ओझोन थरा संरक्षण आंतरराष्ट्रीय दिन म्हणून घोषित केलं.
16 सप्टेंबर 1987 रोजी संयुक्त राष्ट्र आणि इतर देशांनी मॉन्ट्रियल प्रोटोकॉलवर स्वाक्षरा केल्या. ओझोन थर कमी होण्यास जबाबदार असलेल्या पदार्थाचे उत्पादन कमी करून ओझोन थरचे संरक्षण करण्याचे लक्ष मॉन्ट्रियल प्रोटोकॉलचे आहे. 16 सप्टेंबर 1995 रोजी जागतिक ओझोन दिन प्रथमच साजरा करण्यात आला. ओझोन फॉर लाईफ हा जागतिक ओझोन दिन 2020 घोषणा आहे. यावर्षी आपण जागतिक ओझोन थर संरक्षणाची 37 वर्षे साजरी करतो आहोत. त्यामुळे ही घोषणा आपल्याला स्मरण करून देते की पृथ्वीवरील आपल्या जीवनासाठी ओझोन महत्त्वपूर्ण आहे आणि आपण आपल्या भावी पिढ्यांसाठी ओझोन थराचे संरक्षण करणे चालू ठेवले पाहिजे. ओझोन थर सूर्याच्या हानिकारक अतिनील किरणांपासून आपले रक्षण करतो आणि वातावरणात संतुलन राखतो. परंतु मानवनिर्मित प्रदूषणामुळे ओझोनचा थर दिवसेंदिवस कमी होतोय, जो पर्यावरणाला विनाशकारी ठरू शकतो. जर सूर्यावरील अल्ट्राव्हायोलेट किरण थेट पृथ्वीवर पडले ना, तर मानवाशिवाय झाडे आणि प्राणी आणि इतर जीव यांच्यावर याचा अत्यंत धोकादायक आणि प्रतिकूल परिणाम होऊ शकतो. अशा परिस्थितीत ओझोन थरचे जतन करणे फार महत्त्वाचे झाले आहे. आजच्या स्पेशल स्टोरीमध्ये आज एवढंच. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. बघत रहा DKB News. नमस्कार.